त्यानंतर ह्याची काही एक्झाम्पल्स आहेत ते पण आपल्याला घ्यायचे आहेत. फक्त थोडीशी थिअरी आपण अगोदर एक्सप्लेन करूया. त्याच्यानंतर मी मागाशी जे सांगितलं होतं तुम्हाला की कॉन्जुगेट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर, माझ्याकडे जर झेड इज इक्वल टू, लक्षात ठेवा, झेड इज इक्वल टू ए प्लस बी आय हा जर कॉम्प्लेक्स नंबर असेल तर ह्याचा कॉन्जुगेट म्हणजे काय असतो, झेड बार असतो. आणि तो झेड बार आपण कसा एक्सप्रेस करतो तर ए मायनस बी आय करतो. पण त्याचा जॉमेट्रिकल सेन्स काय असतो ते आपल्याला कळणं थोडंसं गरजेचं आहे की व्हॉट इज द जॉमेट्रिकल मिनिंग ऑफ झेड अँड झेड बार. दॅट इज मीन बाय द रिलेशन बिटवीन झेड अँड झेड बार. इट्स अ सो सिम्पल रिलेशन. लक्षात ठेवा, दिस इज अन एक्स ॲक्सिस, आपल्याकडे एक्स ॲक्सिस आहे हा, आणि दिस इज अ वाय ॲक्सिस. ह्याला आपण जर कॉम्प्लेक्स प्लेन असेल त्याला गॉशियन प्लेन सुद्धा आपण म्हणू शकतो किंवा त्याला अर्गन डायग्राम सुद्धा म्हणू शकतो. रिप्रेझेंटेशन ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर इन एक्स वाय प्लेन, then such a plane is called as a complex plane or Gaussian plane. ओके, आता माझ्याकडे z इज इक्वल टू ए प्लस बी आय नंबर आहे. तर ॲक्च्युली ह्याचं लोकेशन कुठे असेल, z इज इक्वल टू ए प्लस बी आय, इट इज लाईज इन द फर्स्ट क्वाड्रंट. तो कुठं राहतो, पहिल्या क्वाड्रंटमध्ये राहतो. आणि आता ही जी पहिला क्वाड्रंट आहे, समजा मी इथून काय केली, एक लाईन ड्रॉ केली. कुठून केली, ओरिजिन पासून लाईन ड्रॉ केली. लक्षात ठेवा, सपोज आय राईट दॅट ओ झेड और सम स्टुडंट्स आर टू राईट हिअर पी. P is a given complex number, it can be located in the first quadrant, that is Z. तर Z बार कुठे येणार, आता बघा हा पॉझिटिव्ह आहे, हा पॉझिटिव्ह आहे म्हणून फर्स्ट क्वाड्रंट. आणि ह्याचं ज्यावेळेस मी काय करत असतो, त्याचा कॉन्जुगेट ज्यावेळेस घेत असतो त्यावेळेस काय येणार, A मायनस बी आय येणार. मग A मायनस बी आय येणार म्हटल्यानंतर इट इज A म्हणजे कोणता आहे, रिअल ॲक्सिसचा नंबर आहे, तो रिअल पार्ट आहे. आणि B म्हणजे कोणता आहे, मायनस बी हिअर, इट इज अन नंबर टेकन फ्रॉम द इमॅजिनरी ॲक्सिस. म्हणजे तो कुठे येणार, पॉझिटिव्ह निगेटिव्ह कुठे येतं, फोर्थ क्वाड्रंटमध्ये येतं, म्हणजे ते इथे येणार. लक्षात ठेवा, म्हणजे हा जर तुमचा कॉम्प्लेक्स नंबर पी झेड असेल तर हा तुमचा काय असणार, क्यू झेड बार किंवा पी झेड बार लिहिला तरी चालते. इट्स कॉल्ड ॲज द कॉन्जुगेट ऑफ झेड. म्हणजे मला फक्त याच्यातून एवढंच सांगायचं आहे की झेड बार इज द मिरर इमेज. म्हणजे ह्याच्यातून काय तुमच्या लक्षात आलं, ऑब्झर्वेशन. लक्षात ठेवा, इट्स अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट ऑब्झर्वेशन. काय केलं तुम्ही, झेड बार इज अ मिरर इमेज. झेड बार इज द मिरर इमेज, इज द मिरर इमेज अंडर कोणाच्या आहे किंवा अबाउट म्हटलं तरी चालेल. अंडर किंवा अबाउट रियल ॲक्सिस, अबाउट रियल ॲक्सिस इन कुठं घेतलेलं आहे, ते कॉम्प्लेक्स प्लेनवरती घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, म्हणजे मला असं कळालं की झेड बार ही मिरर इमेज आहे कुणाची, झेडची. फॉर एक्झाम्पल 2 + 3i इज द गिवन नंबर अँड व्हॉट इज द मिरर इमेज ऑफ 2 + 3i. असा जर क्वेश्चन तुम्हाला विचारला तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगता आलं पाहिजे, हे माहीत पाहिजे की झेड बार ही झेडची कोण असते, मिरर इमेज असते. अंडर कुणाच्या, रिअल ॲक्सिसच्या अंडर असते. लक्षात ठेवा, इट्स अ व्हेरी इम्पॉर्टंट. सपोज 2 + 3i in here, then what is the mirror image of 2 + 3i, that is in 2 - 3i. आणि ती कुठं असणार आहे, फोर्थ क्वाड्रंटमध्ये असणार आहे. ही काहीतरी सपोज अँगल थीटा असेल आणि हा काय असेल, -θ. बिकॉज यू नो दॅट द स्टोरी फॉर द ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन, सपोज यू गो टू द अँटी क्लॉकवाईज सेन्स, द अमाऊंट ऑफ रोटेशन ऑफ थीटा इज पॉझिटिव्ह अँड यू गो इन द क्लॉकवाईज डिरेक्शन, द अँगल विल बी निगेटिव्ह बिकॉज वी आर गो थ्रू द क्लॉकवाईज डिरेक्शन. हे सर्वांना माहीत आहे, त्याच्यामुळे हे काही डिस्कस करण्याची आवश्यकता नाही, ते पुढं आहे. ओके, तुम्हाला हे लक्षात आलं. कॉन्जुगेट ऑफ झेड म्हणजे काय, तर झेडची ती काय आहे, मिरर इमेज आहे. इट इज द मिरर इमेज ऑफ झेड अबाउट रियल ॲक्सिस इन अर्गन डायग्राम, और इट इज ऑल्सो कॉल्ड एज अ गॉसियन प्लेन, और इट इज ऑल्सो कॉल्ड एज अ कॉम्प्लेक्स प्लेन. इथपर्यंत कन्सेप्ट क्लिअर झालेला आहे. आपण आतापर्यंत काय काय पाहिलं, डेफिनेशन ऑफ कॉम्प्लेक्स नंबर पाहिली, त्याच्यानंतर पॉवर्स ऑफ आय पाहिलेलं आहे, त्याच्यानंतर कॉन्जुगेट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर पाहिलं. ह्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे आता, की अल्जेब्राइक ऑपरेशन ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर ते आपल्याला डिस्कस करायचं आहे. अल्जेब्राइक ऑपरेशन किती असतात, इन द स्कूल लेवल अल्जेब्रा तुम्हाला माहीत असेल, ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, डिव्हिजन, मल्टिप्लिकेशन, ह्याला आपण काय म्हणतो, अल्जेब्राइक ऑपरेशन म्हणतो. ओके, डे टू डे लाईफमध्ये आपण ती सगळी वापरत असतो. पण आता हे सगळ्या कन्सेप्ट आहेत, ह्याच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहत असताना एक रिमार्क तुम्ही घेणं फार महत्त्वाचं आहे. ह्याच्यातून कोणता रिमार्क घेणं महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. इट्स अ व्हेरी इम्पॉर्टंट की सुरुवातीला आपण अगदी 4th 5th स्टँडर्डमध्ये असताना आपण काय पाहिलं, नॅचरल नंबर पाहिला. मग नॅचरल नंबर हा सबसेट कोणाचा असतो, इट इज अ सबसेट ऑफ, आय से दॅट इट इज अ सबसेट ऑफ होल नंबर. इट इज अ सबसेट ऑफ होल नंबर पाहिला. ओके, सो नॅचरल नंबर इज अ सबसेट ऑफ होल नंबर. आफ्टर दॅट होल नंबर इज अ ॲक्च्युली प्रॉपरच म्हणूया, होल नंबर इज अ प्रॉपर सबसेट ऑफ
कोणाचा असेल होल नंबर प्रॉपर सबसेट? इंटेजरचा असेल. लक्षात ठेवा, होल नंबर इज अ सबसेट ऑफ इंटेजर. इंटेजर इज अ सबसेट ऑफ रॅशनल नंबर पाहिला. आणि नंतर रॅशनल नंबर सगळे नंबर कुठं असतात? ह्या सगळ्या रियल नंबरमध्ये असतात. आणि रियल नंबर नंतर कोणाचा सबसेट असणार? इट इज अन प्रॉपर सबसेट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. सो आय विल राईट हिअर कॉम्प्लेक्स नंबर असा पण लिहू शकतात. सी लिहितात आणि त्याच्या पोटामध्ये रेश ओढतात, असा पण चालतात, किंवा झेड लिहिला तरी चालेल. तुम्ही इथं कन्फ्यूज नको म्हणून आय विल राईट हिअर झेड. लक्षात ठेवा. म्हणजे याचा अर्थ सगळ्यात मोठी फील्ड कोणती आहे? कॉम्प्लेक्स फील्ड आहे. लक्षात ठेवा, हे सगळे सबसेट कोणाचे आहेत? झेडचे आहेत. म्हणून आपण रियल नंबरचाच एक्सटेन्शन केलं. रियल नंबरचं एक्सटेन्शन काय केलं? कॉम्प्लेक्स नंबर केलं. जे रूट्स तुम्हाला रिअलमध्ये शोधला तर सापडत नाहीत, ते कुठं सापडणार? कॉम्प्लेक्समध्ये सापडणार. मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. तुम्हाला सांगितलं की व्हॉट इज द नेचर ऑफ द रूट्स ऑफ द गिवन क्युबिक इक्वेशन, दॅट इज एक्स क्यूब मायनस 1 इक्वल टू 0. इन द अर्लियर वी आर डिस्कस दिस एक्झाम्पल. एक्स क्यूब मायनस 1, एक्स क्यूब मायनस 1 ह्याला किती रूट्स आहेत? ह्याला ऑटोमॅटिकली 3 रूट्स आहेत. का 3 रूट्स आहेत? तर कारण फंडामेंटल थेरम ऑफ अल्जेब्रा सेज दॅट की जेवढे ज्याचे डिग्री असते, पॉवर ऑफ हायेस्ट व्हेरिएबल असतो, जेवढे ज्याचे डिग्री तेवढे त्याचे रूट्स असायलाच पाहिजेत. मग ह्याचे डिग्री किती आहेत? 3 आहेत. तर ह्याचे रूट्स किती असायला पाहिजेत? 3च असायला पाहिजेत. तुम्ही जर शोधलं ह्याचं, तर ह्याचं फॅक्टरायझेशन केलं ए क्यूब मायनस बी क्यूबच्या अंडर, तर एक्स मायनस 1 एक्स स्क्वेअर प्लस एक्स प्लस 1 इक्वल टू 0. आता ह्याच्यामध्ये इक्वेट टू 0 केल्यानंतर डायरेक्टली काय झालं? एक्स इक्वल टू 1 मिळाला. आणि अर्लियर आपण एक्झाम्पल पाहिलं होतं, एक्स इक्वल टू हे जर फॅक्टर सोडवलं तर मायनस 1 प्लस मायनस स्क्वेअर रूटमध्ये तुम्हाला माहित आहे ह्याच्यामध्ये बी स्क्वेअर मायनस 4ac कॅल्क्युलेट केल्यानंतर 1 मायनस 4 दॅट इज रूट 3i लिहितो डायरेक्टली, आणि ह्याच्या डिवाइड बाय काय करतो? 2. म्हणजे हे दोन फॅक्टर कसे आहेत रे? कॉम्प्लेक्सचे फॅक्टर आहेत. हे दोन्ही फॅक्टर कसे आहेत? कॉम्प्लेक्स आहेत. 2 रूट्स आर इन कॉम्प्लेक्स अँड 1 रूट्स इज इन रियल. लक्षात ठेवा, एक रूट रियल आहे आणि 2 रूट कसे आहेत? कॉम्प्लेक्स आहेत. एक रूट रियल आणि 2 रूट कसे आहेत? कॉम्प्लेक्स आहेत. याचा अर्थ तुमच्या लक्षात आलेलं आहे की ह्या क्युबिक इक्वेशनला हाऊ मेनी रूट्स आहेत? देअर आर 3 रूट्स आहेत. एक रूट कोणता आहे? रियल नंबर आहे. आणि दुसरे 2 रूट्स कसे आहेत? कॉम्प्लेक्स आहेत. लक्षात ठेवा, कॉम्प्लेक्स का आलेला आहे? तर त्याचं कारण हे. ओके, आता काही एक्झाम्पल्स मी तुम्हाला सांगतो. आपल्याला वर्किंगमध्ये थोडीशी एक्झाम्पल्स आहेत, ते म्हणजे पहिले सांगतो. तुम्हाला असं जर वाटलं की व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ स्क्वेअर रूट ऑफ निगेटिव्ह 4, स्क्वेअर रूटमध्ये निगेटिव्ह 4 तुम्ही कसं लिहू शकता? तर हे लिहिण्यासाठी पहिल्यांदा काय करायचं? इट्स व्हेरी सिम्पल. असं लिहायचं स्क्वेअर रूट ऑफ 4 इंटू स्क्वेअर रूट ऑफ मायनस 1. लक्षात ठेवा, स्क्वेअर रूट ऑफ 4 इंटू स्क्वेअर रूट ऑफ मायनस 1. मग काय करूया आपण? सेपरेशन करूया. स्क्वेअर रूट ऑफ 4 इंटू स्क्वेअर रूट ऑफ मायनस 1. लक्षात ठेवा, दॅट इज मीन बाय व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ स्क्वेअर रूट ऑफ 4. स्क्वेअर रूट 4 किती? 4चं स्क्वेअर रूट किती असतं? 2. आणि स्क्वेअर रूट ऑफ मायनस 1ची व्हॅल्यू आपण ऑलरेडी डिस्कस केलेली आहे, दॅट इज आय. म्हणजे ह्याची व्हॅल्यू किती आली? 2i. लक्षात ठेवा, ह्याची व्हॅल्यू किती आली? 2i आलेली आहे. दिस इज अ व्हॅल्यू ऑफ 2i. सेकंडली आपण असं पाहिलं की स्क्वेअर रूट ऑफ सपोज मायनस 3. तर आत्ताच आपण डिस्कस केलं स्क्वेअर रूट ऑफ मायनस 3 लिहित असताना मी स्क्वेअर रूटच्या बाहेर घेऊ शकत नाही. जर स्क्वेअर रूटच्या बाहेर घेतलं तर मग कॉम्प्लेक्स नंबरचा रिसर्च झालाच नसता तो. म्हणून स्क्वेअर रूट ऑफ 3 जो आहे तो कसा लिहायचा? लक्षात ठेवा, तो -3 कसा लिहायचा? स्क्वेअर रूट ऑफ 3 लिहायचं आणि डायरेक्टली स्क्वेअर रूट ऑफ किती लिहायचं? -1 लिहायचं. सो स्क्वेअर रूट ऑफ 3 इंटू स्क्वेअर रूट ऑफ -1 किती झालं? आय झालं. दॅट इज द व्हॅल्यू ऑफ मायनस ऑफ रूट 3 इज द रूट 3i. ओके, रिस्पेक्टिव्हली इन दिस मॅसर यू कॅन राईट ऑल थिंग्स करेक्टली. ओके, असं आपण कॉम्प्लेक्स नंबरचं रिप्रेझेंटेशन करत असतो. ठीक आहे, आता आपण काय करूया? लक्षात ठेवा, म्हणजे तुम्ही ह्याच्यातून काय रिमार्क घेतला की सगळ्यात मोठा नंबर कोण आहे? सगळ्यात मोठा नंबर. प्लीज डोंट ह्या नोटेशनला कन्फ्यूज होण्याची आवश्यकता नाही. दिस इज कॉल्ड एज अ कॉम्प्लेक्स नंबर, नॉट युनिवर झेड. तो तुमचा इंटेजरचा झेड नाही, हा कॉम्प्लेक्स नंबरचा झेड आहे. सो लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा. रियल नंबर इज अ प्रॉपर सबसेट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, आता आपण काय करूया? नेक्स्ट काय डिस्कस करायचं आहे की व्हॉट इज द अल्जेब्राइक ऑपरेशन्स ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. कॉम्प्लेक्स नंबरमध्ये ॲडिशन काय होते, सबस्ट्रॅक्शन काय होते, मल्टिप्लिकेशन काय होतं, आणि नंतर डिव्हिजन ऑफ कॉम्प्लेक्स नंबर कसं असतं. ॲक्च्युली ह्याचं वर्किंग आपल्याला पाहायचं आहे. ॲडिशन, आता अल्जेब्राइक ऑपरेशन्स ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. अल्जेब्राइक बघा, अल्जेब्राइक ऑपरेशन ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. अल्जेब्राइक ऑपरेशन्स ऑन मी राईट करतो झेड वरती. झेड दॅट इज मीन बाय कॉम्प्लेक्स नंबर. फर्स्ट ऑपरेशन आहे ॲडिशन. ॲडिशन ऑफ 2 कॉम्प्लेक्स नंबर असेल किंवा मोर दॅन 2. नंतर कोण करूया? सबस्ट्रॅक्शन. थर्ड कोण करूया? मल्टिप्लिकेशन. थर्ड इज द मल्टिप्लिकेशन. आय विल राईट इन शॉर्ट मॅनर. अँड फोर्थ इज द डिव्हिजन ऑफ
two complex number. It's very important point, so I will write here star because it's very important role in the complex number. Okay, addition of two complex number. Addition जर आपल्याला दोन complex number ची करायची असेल, समजा माझ्याकडे मी जनरल मध्ये लिहितो if Z1 is equal to A1 plus B1I असेल आणि दुसरा कॉम्प्लेक्स नंबर असेल Z2 इज इक्वल टू A2 प्लस B2I. आता हे दोन्हीही कॉम्प्लेक्स नंबर आहेत. A1 B1 A2 B2 हे सगळे नंबर्स कुठले असतील रे? ते आर रिअल नंबर्स असतील, त्याच्यामध्ये सांगायची काही गरज नाही. आणि ऑब्वियसली B1 आणि B2 नॉन झिरो पाहिजे. जर B1 आणि B2 नॉन झिरो असेल तर ते सगळे नंबर प्युअरली रिअलच होतील आणि रिअल नंबर ऑलरेडी आपण स्टडी केलेला आहे. त्याच्यामुळं नोटीस इन युअर माइंड की कॉम्प्लेक्स नंबरचा जो इमॅजिनरीचा कोइफिशियंट आहे तो कधीही झिरो नसणार आहे. कशात? कॉम्प्लेक्स नंबर लिहित असताना तो कधी झिरो नसणार आहे, कारण आय नसेल तर तो कॉम्प्लेक्स होणारच नाही. म्हणजे दॅट इज नॉट इन इमॅजिनरी नंबर, दॅट इज इन प्युअरली रिअल नंबर. मग ते तर आपण ऑलरेडी डन केलेलेच आहे की. ठीक आहे, मग Z1 प्लस Z2 ची ज्यावेळेस मी सम करत असतो, दॅट इज ॲडिशन ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबर. Z1 प्लस Z2 करत असताना लक्षात ठेवा, नेहमी ॲडिशन ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबर करत असताना रिअल पार्टमध्ये रिअल पार्ट मिक्स करायचा. तर रिअल पार्ट कोण आहे? पहिल्यामध्ये A1 आहे, दुसऱ्यामध्ये कोण आहे? A2. म्हणून इथं काय करायचं? A1 प्लस A2 करायचं. काय करायचं? A1 प्लस A2. आणि इमॅजिनरीमध्ये इमॅजिनरी पार्ट मिक्स करायचा, तर तो काय होणार? B1 प्लस B2 इंटू I होणार. B1 प्लस B2 I होणार. लक्षात ठेवा, रिअलमध्ये मी रिअल ॲड केला आणि इमॅजिनरी पार्टमध्ये इमॅजिनरी पार्ट ॲड केला. आता ह्याच्यामध्ये म्हणजे ॲडिशन ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबर इज अगेन अ कॉम्प्लेक्स नंबर. म्हणजे Z1 प्लस Z2 केल्यानंतर तो सुद्धा काय मिळाला मला? कॉम्प्लेक्स नंबरच मिळाला ना कॉम्प्लेक्स. हा एक रिअल पार्ट आहे आणि हा एक इमॅजिनरी पार्ट आहे. म्हणजे हा नंबर मी कॅपिटल A प्लस कॅपिटल BI च्या फॉर्ममध्ये लिहू शकतो किंवा स्मॉल a प्लस BI च्या फॉर्ममध्ये लिहू शकतो. म्हणून ह्या नंबरला काय म्हणायचं? सम ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबर इज अगेन अ कॉम्प्लेक्स नंबर. लक्षात ठेवा, इथं काय आलेलं आहे? सम ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबर इज अगेन अ कॉम्प्लेक्स नंबर. आता आपल्याला सबस्ट्रॅक्शन करायचे आहे. त्याच्या अगोदर मी थोडंसं बिफोर वी डिस्कस द सबस्ट्रॅक्शन वी टेक वन ऑर मोर एक्झाम्पल्स. सो Z इज इक्वल टू माझ्याकडे एक नंबर आहे, सपोज दॅट 2 प्लस 3I हा एक कॉम्प्लेक्स नंबर आहे आणि सांगितलं Z1 इज इक्वल टू आणि Z2 इक्वल टू 1 प्लस 3I नंबर असेल, देन व्हॉट इज द ॲडिशन ऑफ Z1 अँड Z2? सो ॲडिशन ऑफ Z1 अँड Z2 इज Z1 प्लस Z2. ॲडिशन काय आलं? Z1 प्लस Z2 इज इक्वल टू 2 प्लस 1 किती झालं? 3 झालं आणि 3 प्लस 3 किती झालं? 6I झालं. मग हे काय झालं? हे काय झालं? तर Z1 प्लस Z2चं समेशन झालं, दॅट इज सम झाली. म्हणजेच हे सुद्धा काय आलं? एक कॉम्प्लेक्स नंबर झाला. ॲडिशन ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबर इज अगेन अ कॉम्प्लेक्स नंबर. नोटीस दॅट. आता मी सबस्ट्रॅक्शन ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबरची करतो. सबस्ट्रॅक्शन घेत असताना तोच वापरायचा आहे फॉर्म्युला. A1 मायनस B1 A1 प्लस B1I हा एक कॉम्प्लेक्स नंबर असेल आणि सेकंड कॉम्प्लेक्स नंबर जर तुमचा असा असेल, इफ Z इज इक्वल टू असे असेल, हे देन लिहायचं Z2 इज इक्वल टू A2 प्लस B2I असेल, देन व्हॉट विल बी द सबस्ट्रॅक्शन ऑफ द टू कॉम्प्लेक्स नंबर. सबस्ट्रॅक्शन करत असताना Z1 मायनस काय लिहितो आपण? Z1 मायनस Z2 इज इक्वल टू A1 मायनस A2. म्हणजे रिअल पार्ट पहिल्यातून दुसरा पार्ट काय करायचा? मायनस करायचा. सो A1 मायनस A2 प्लस काय केलं? B1 प्लस B2 सॉरी इथं सबस्ट्रॅक्शन आहे त्याच्यामुळे हे सगळं साईन आतली चेंज होणार. सो B1 मायनस B2 इंटू I येणार. म्हणजे सबस्ट्रॅक्शन ऑफ अ टू कॉम्प्लेक्स नंबर. नोटीस दॅट आय राईट हिअर सबस्ट्रॅक्शन. Z1 मायनस Z2 केलेलं आहे, सो ह्याच्यामधून A1 मायनस A2 केलं. नोटीस दॅट. आणि ह्याच्यामध्ये हे लक्षात आलं तुमच्या A1 मधून A2 मायनस केलं आणि ह्याच्यामधून B1 मधून B2 मायनस केलं. सो आय वॉन्ट टू राईट हिअर द साईन इज द प्लस. ओके, समजलं सर्वांना? B1 मायनस B2 ह्याला म्हणायचं सबस्ट्रॅक्शन ऑफ अ टू कॉम्प्लेक्स नंबर. A1 मायनस A2 प्लस लिहिलं B1 मायनस B2I. हे काय झालं? सबस्ट्रॅक्शन ऑफ अ टू कॉम्प्लेक्स नंबर. देन आय विल गो व्हॉट इज मीन बाय द मल्टिप्लिकेशन ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबर. तर मल्टिप्लिकेशन ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबर लिहित असताना कसं करायचं मल्टिप्लिकेशन? इट्स व्हेरी इम्पॉर्टंट रोल. लक्षात ठेवा. आता मल्टिप्लिकेशन कसं करायचं? तर मल्टिप्लिकेशन करत असताना जे आपण जनरली मल्टिप्लिकेशन घेतो तोच रूल ह्याच्यामध्ये सुद्धा अप्लाय करायचा आहे. आता मी जनरली एक्झाम्पल देण्याच्या जनरल रिझल्ट लिहिण्याच्या ऐवजी एक एक्झाम्पल देतो. समजा माझ्याकडे एक नंबर आहे Z1 इज इक्वल टू 1 प्लस I आणि दुसरा कॉम्प्लेक्स नंबर आहे Z2 इज इक्वल टू सपोज 2 प्लस I अँड आय वॉन्ट टू मल्टिप्लाय Z1 इंटू Z2. मला दोघाचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे. तर मल्टिप्लिकेशन कसं करायचं? तर लक्षात ठेवा, तर मल्टिप्लिकेशन ऑफ Z1 अँड Z2 डिनोटेड दिस फॅशन Z1 इंटू Z2. आता मल्टिप्लिकेशन केल्यानंतर ते कसं लिहिणार? आता 1 प्लस I. बघा मल्टिप्लिकेशन कसं करतो आपण? 1 प्लस I इथं लिहिल्यानंतर इथं काय येणार? इंटू
2 प्लस आय येणार. तर मल्टिप्लिकेशन करत असताना कसं करता तुम्ही मल्टिप्लिकेशन? पहिल्या ब्रॅकेटने दुसऱ्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं आहे. मग पहिल्या ब्रॅकेटने जर दुसऱ्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करत असताना 1 मल्टिप्लाय बाय 2 प्लस आय केल्यानंतर 1 मल्टिप्लाय बाय 2 प्लस आय दॅट इज मीन बाय 2 प्लस आय. 1 ने जर 2 प्लस आयला मल्टिप्लाय केलं तर ते आहे तसंच येणार. दॅट इज मीन बाय 1 मल्टिप्लाय बाय 2 प्लस आय यू गॉट 2 प्लस आय. ओके, देन यू मल्टिप्लाय बाय द आय इंटू 2. व्हॉट विल हॅपन? दॅट इज अ 2i. आय इंटू 2 केल्यानंतर काय झालं? 2i झालं. आणि नंतर आता प्लस इंटू प्लस यू गॉट प्लस, आणि आय इंटू आय काय येणार? आय स्क्वेअर येणार. आय इंटू आय काय येणार? आय स्क्वेअर येणार. आणि मग सगळं आता ह्याचं रिप्रेझेंटेशन करूया खाली. इट इज इक्वल टू 2 प्लस आय 2i, आणि आय स्क्वेअरची व्हॅल्यू तुम्हाला माहीत आहे, जनरली आपण पॉवर्स ऑफ आय ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस आय स्क्वेअरची व्हॅल्यू होती -1. सो आय विल सबस्टिट्यूट हिअर -1. आता तुम्हाला माहीत आहे हे मल्टिप्लिकेशन करत असताना ह्याच्यामध्ये नंतर परत ॲडिशन आलेले आहेत बऱ्याच ठिकाणी. तर ॲडिशन कसं करायचं किंवा सबस्ट्रॅक्शन कसं करायचं? तर रिअलमध्ये रिअलच मिक्स करायचा. रिअलमध्ये रिअल मिक्स केल्यानंतर काय झालं? हा रिअल पार्ट आहे, हा इमॅजिनरी पार्ट आहे, हा इमॅजिनरी पार्ट आहे, हा रिअल पार्ट आहे. मग रिअलमध्ये रिअल मिक्स करूया किंवा सबस्ट्रॅक्शन करूया. सो 2 - 1 इट इज अ 1. 2 - 1 केल्यानंतर इट इज अ पॉझिटिव्ह ऑफ 1, आणि आय प्लस 2i दॅट इज गोज टू 3i. म्हणजे लक्षात घ्या, Z1 इंटू Z2चं ज्यावेळेस तुम्ही मल्टिप्लिकेशन करत आहात त्यावेळेस जर दोन्ही कॉम्प्लेक्स नंबर असतील ह्या फॉर्मॅटमध्ये तर त्याचं रिझल्टंटसुद्धा कॉम्प्लेक्स नंबर मिळेल. आता मल्टिप्लिकेशन करत असताना पॉसिबिलिटी असं नसते की बाबा दुसरा नंबर जो मिळणार आहे तो कॉम्प्लेक्सच मिळेल, असं काय असतं तेव्हा. सपोज आय विल टेक आय इंटू आय, दोन्ही नंबर सेम असतील तर आपण करू शकतो आय इंटू आय, आय स्क्वेअर काय होणार? -1 होणार. आणि -1 हा काय नाही आहे? कॉम्प्लेक्स नंबर नाही आहे, तो रिअल आहे. म्हणजे Z1 इंटू Z2चा आन्सर रिअल सुद्धा येऊ शकतं. ह्याची पॉसिबिलिटी आपण काय करू शकत नाही, नाकारू शकत नाही. ठीक आहे. आता डिव्हिजन ऑफ 2 कॉम्प्लेक्स नंबर. जनरली आपण जे रिअल नंबरचं डिव्हिजन करतो त्याच्यापेक्षा फार वेगळं डिव्हिजन आहे या कॉम्प्लेक्स नंबरचं. ते डिव्हिजन कसं करायचं त्याचं एक्झाम्पलच आपण पाहूया. लक्षात ठेवा, डिव्हिजन ऑफ 2 कॉम्प्लेक्स नंबर इट इज नॉट इझी लाईक इन द रिअल नंबर सिस्टम. म्हणजे डिव्हिजन ऑफ 2 कॉम्प्लेक्स नंबर हे रिअल नंबरच्या डिव्हिजन सारखं एवढं सोपं नाही आहे. तर त्यासाठी काय करावं लागतं बघा. समजा माझ्याकडे डिव्हिजन ऑफ 2 कॉम्प्लेक्स नंबर असं सांगितलं की व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ 1 प्लस आय डिवाइड बाय 2 प्लस आय. ह्याचं डिव्हिजन मला करायचं आहे. तर डिव्हिजन कसं करायचं? 1 प्लस आयला मला 2 प्लस आयने डिवाइड करायचं आहे. ती काही रिअल नंबर सारखं नाहीये. तर ह्याच्यासाठी काय लक्षात ठेवा, 1 प्लस आय डिवाइड बाय 2 प्लस आय ज्यावेळेस तुम्हाला करायचं असतं वर्किंगमध्ये त्यावेळेस डिनोमिनेटर डिव्हिजनमध्ये रिअल नंबरच करणं त्याला गरजेचं असतं. डिनोमिनेटरला ॲट एनी हाऊ वी कॅन मेक अ रिअल नंबर. आपल्याला काय करायचंय? डिनोमिनेटर कोणत्याही परिस्थितीमध्ये रिअल नंबर करायचा आहे. मग रिअल नंबर करण्यासाठी आपल्याला ह्याचं नेहमी रॅशनलायझेशनच करायचं. मग आता काय होणार ह्याचं? देअरफॉर इन माय हँड Z इज इक्वल टू 1 प्लस आय डिवाइड बाय 2 प्लस आय आहे. आता डिनोमिनेटरचं जर रॅशनलायझेशन केलं तर डायरेक्टली काय येणार बघा, 2 प्लस आयचं रॅशनलायझेशन करताना डिनोमिनेटरचा कॉन्ज्युगेट घ्यायचा. डिनोमिनेटरचा कॉन्ज्युगेट काय आहे? 2 प्लस आयचा कॉन्ज्युगेट काय होणार? 2 मायनस आय. आणि मग 2 मायनस आयने त्याला डिनोमिनेटर आणि न्युमरेटरला काय केलं? मल्टिप्लाय करायचं. आणि ऑटोमॅटिकली डिनोमिनेटर काय होणार? रिअल नंबर होणार. म्हणजे तुमच्या असं लक्षात आलं ह्याच्यामध्ये की डिव्हिजन ऑफ 2 कॉम्प्लेक्स नंबर इज नॉट पॉसिबल. हे केव्हा पॉसिबल आहे? इफ दिस इज अ पॉसिबल व्हेन डिनोमिनेटर वी वॉन्ट टू मेक इन रिअल नंबर. मग तो रिअल करायचा आणि मग तो a प्लस आय बीच्या फॉर्ममध्ये लिहिता येतो. सो व्हॉट विल हॅपन? सो लक्षात ठेवा, मग ह्याच्यामध्ये काय करूया आपण आता? मल्टिप्लिकेशन करूया. पहिल्यांदा डिनोमिनेटरचं मल्टिप्लिकेशन करूया. आता ज्या ज्या वेळेस रॅशनलायझेशन येतं त्या त्या वेळेस एक फॉर्म्युला हमेशा ॲक्टिवेट होतो. ह्याचं नाव आहे a, ह्याचं नाव आहे b, ह्याचं नाव आहे a, ह्याचं नाव आहे b. a प्लस बी a मायनस बी हा फॉर्म्युला तुम्ही 10th स्टँडर्डमध्ये शिकला आहात. a चा स्क्वेअर केला म्हणजे 2 चा स्क्वेअर दॅट इज 2 स्क्वेअर मायनस b चा स्क्वेअर. b कोण आहे इथं? आय दॅट इज आय स्क्वेअर. लक्षात घ्या, a प्लस बी a मायनस बी दॅट इज मीन बाय a स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. आणि a स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर केल्यानंतर काय येतं ते तुम्हाला माहितीच आहे. हे कसं लिहिलं मी? हा फॉर्म्युला स्कूलमधला आहे. a प्लस बी a मायनस बी इट इज अ a स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. हिअर b इज सपोज दॅट इट इज अन आय. हा फॉर्म्युला मी कुठला वापरला? 10th मधला वापरला. आता 1 प्लस आयने जर मल्टिप्लाय केलं तर 1 इंटू 2 मायनस आय केल्यानंतर काय येणार? 2 मायनस आय. आयने जर मल्टिप्लाय केलं तर व्हॉट विल हॅपन? इट इज द 2i. पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह आय इंटू आय काय झालं? आय स्क्वेअर झालं. लक्षात ठेवा. आता ह्याच्यानंतरची स्टेप्स काय येणार? दॅट इज देअरफॉर Z इज इक्वल टू 2 मायनस आय, 2 मायनस आय त्याच्यानंतर प्लस 2i
नोटिस दॅट. आता व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ हिअर आय स्क्वेअर. ह्याच्यामध्ये आय स्क्वेअरची व्हॅल्यू काय येते ते बघा, लक्षात ठेवा. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ आय स्क्वेअर. आय स्क्वेअरची व्हॅल्यू येते -1. हे -1 आणि हे पुढचं मायनस, यू गॉट पॉझिटिव्ह साईन, दॅट इज पॉझिटिव्ह ऑफ 1. आणि त्याच्यानंतर खाली आता 2चा स्क्वेअर किती येणार, 4 येणार. मायनस स्क्वेअर ऑफ आय, ह्याच्यामध्ये काय येणार आहे, ए प्लस बी. ए मायनस बीचा फॉर्म्युला ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर असतो. मग याच्यामध्ये ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर, आय स्क्वेअर येणार. आय स्क्वेअरची व्हॅल्यू किती असते रे, -1 असते. ती स्टँडर्ड व्हॅल्यू आहे आता इमॅजिनरी नंबरची. ओके, मग आता ह्याचं कॅल्क्युलेशन केल्यानंतर 4 मायनस मायनस प्लस झालं, 5 झालं. ह्याच्यामध्ये काय येणार, 2 आणि +1 किती झालं, 3 झालं. पॉझिटिव्ह 2i मायनस आय, दॅट इज +i. 2i मायनस आय हे +i झालं. मी काय केलं, ॲडिशन रिअलची केली आणि इमॅजिनरी नंबरची केली. आणि त्याच्यामध्ये ऑटोमॅटिकली तुम्हाला काय मिळालं, हा एक नंबर मिळाला झेड. हा नंबर कोणाच्या भाषेमध्ये लिहू शकतो आपण, ए प्लस बी आयच्या स्टँडर्ड कॉम्प्लेक्स नंबरच्या फॅशनमध्ये लिहू शकतो. झेड इज इक्वल टू 3/5 प्लस 1/5i. दॅट इज मीन बाय दिस इज ऑल्सो एन कॉम्प्लेक्स नंबर. म्हणजे डिव्हिजन ऑफ 2 कॉम्प्लेक्स नंबर इज अगेन अ कॉम्प्लेक्स नंबर. लक्षात घ्या, हे फार महत्त्वाचं आहे. हे अल्जेब्राइक ऑपरेशन आहे, ह्याच्यावरची भरपूर सारी एक्झाम्पल आपल्याला सोडवायची आहे. तर त्यासाठी आपल्याला मी आजचा काय शिकवलं तुम्हाला, डिव्हिजन ऑफ कॉम्प्लेक्स नंबरचं, ॲडिशन ऑफ 2 कॉम्प्लेक्स नंबर करत असताना रिअल मिक्स करायचे, इमॅजिनरी मिक्स करायचे. नंतर डिव्हिजन झाल्या, सबस्ट्रॅक्शन कसं करायचं, सबस्ट्रॅक्शन करत असताना तेच करायचं, रिअल इमॅजिनरी. नंतर त्याच्यानंतर मल्टिप्लिकेशन करत असताना 2 कॉम्प्लेक्स नंबरचं जसं आपण ॲज युज्युअल करत असतो मल्टिप्लिकेशन, ए प्लस बी इंटू सपोज सी प्लस डी, तोच रूल वापरायचा आहे. फक्त आयच्या स्क्वेअरची व्हॅल्यू असेल कुठं आली असेल तर यू कॅन सबस्टिट्यूट अँड रिराईट इट. ओके, आणि डिव्हिजन ऑफ 2 कॉम्प्लेक्स नंबर डायरेक्टली नॉट पॉसिबल. इन द डिनोमिनेटर आय जर आला तर त्या कॉम्प्लेक्स नंबरला एलर्जी असते. लक्षात ठेवा, कॉम्प्लेक्स नंबरला डिनोमिनेटरला आय चालत नाही. तर तो आय आपल्याला काय करायचा असेल, व्हॅनिश करायचा असेल तर आपल्याला काय करावं लागतं, रॅशनलायझेशन करावं लागतं. दॅट इज कॉल्ड एज अ प्रोसेस ऑफ रॅशनलायझेशन ऑफ डिनोमिनेटर. आणि ते केल्यानंतर एक हमेशा रॅशनलायझेशन केल्यानंतर फॉर्म्युला ॲक्टिवेट होतो, ए मायनस बी ए प्लस बी स्कूल लेवल फॉर्म्युला. आणि त्याच्यात ती व्हॅल्यू टाकली की ऑटोमॅटिकली आपल्याला काय होतं, डिनोमिनेटरला काय मिळतो, रिअल नंबर मिळतो. हे सर्वांना समजलं पाहिजे. दे आर व्हेरी इम्पॉर्टंट रोल. आफ्टर दॅट आता आपल्याला पाहायचं आहे 3 मेन इम्पॉर्टंट डेफिनेशन ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. कॉम्प्लेक्स नंबर जी सिस्टीम आहे ती कोणाच्या बेसवरती पुढं चालत गेलेली आहे, तर त्यासाठी ॲक्च्युली मिनिंग काय कॉम्प्लेक्स नंबरचं आणि कॉम्प्लेक्स नंबर कसा लिहिता येऊ शकतो हे सुद्धा आपल्याला पुढं पाहायचं आहे. व्हेरियस फॉर्म्स आहेत कॉम्प्लेक्स नंबरचे. तर त्याच्यामध्ये आता मला पहिल्यांदा व्हॉट इज मीन बाय द कॉम्प्लेक्स नंबर झाल्यानंतर आता कॉम्प्लेक्स नंबरचे मोस्ट इम्पॉर्टंट 3 टाईप्स आहेत. एक पहिल्यांदा मी सांगतो की फर्स्ट कॉम्प्लेक्स नंबरचे 3 क्लासिफिकेशन केल्यानंतर व्हॉट इज मीन बाय द मॉड्युलस ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. लक्षात ठेवा, मॉड्युलस ऑफ कॉम्प्लेक्स नंबर ह्या मेन डेफिनेशन आहेत. मॉड्युलस सेकंड डेफिनेशन आहे, मॉड्युलस झाल्यानंतर आर्ग्युमेंट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर, आणि थर्ड डेफिनेशन होती कॉन्जुगेट, ती आपण ऑलरेडी कव्हर केलेली आहे. तर ह्या 2 गोष्टीवरती आपल्याला फार मोठं कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे की व्हॉट इज मीन बाय द मॉड्युलस ऑफ कॉम्प्लेक्स नंबर अँड व्हॉट इज मीन बाय द आर्ग्युमेंट ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. ठीक आहे, आता मी तुम्हाला मागाशी सांगितलं की कॉम्प्लेक्स प्लेनवरती एखादा कॉम्प्लेक्स नंबर फिक्स केल्यानंतर आपण त्याचं मॉड्युलस कसं रिप्रेझेंट करायचं, की व्हॉट इज द जॉमेट्रिकल सेन्स ऑफ मॉड्युलस हे कसं असतं बघा. इफ झेड इज इक्वल टू, माझ्याकडे मी पहिल्यांदा फर्स्ट ऑफ ऑल जॉमेट्रिकली सांगतो तुम्हाला, ही कोणता ॲक्सिस आहे तुम्हाला सर्वांना माहीत आहे, दिस इज अन रिअल ॲक्सिस. हा कोणता ॲक्सिस आहे, दिस इज अन इमॅजिनरी ॲक्सिस, सो इट इज कॉल्ड एज अ वाय ॲक्सिस. हे दोघं एकत्र येतात म्हणजे कुठे येतात, ओरिजिनला येतात. आता मी तुम्हाला सांगितलं की माझ्याकडे सपोज झेड इज इक्वल टू ए प्लस बी आय हा जर कॉम्प्लेक्स नंबर असेल तर तो कसा लिहू शकतो आपण, सपोज इट इज इंडिकेटिंग बाय पी ऑफ झेड. तर मी काय करतो, हा लाईन सेगमेंट जॉईन करतो ओपी, हा लाईन सेगमेंट काय करतो, जॉईन करतो ओपी. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की इथला जो कोऑर्डिनेट आहे पहिला, इथला पॉईंट किती असेल रे, ए असेल. आणि हा जो पॉईंट आहे ॲक्च्युली हा बी आय आहे, म्हणजे हे डिस्टन्स किती आहे, बी आहे. हे डिस्टन्स किती आहे, ए आहे. हे डिस्टन्स किती आहे, बी आहे. आणि हा अँगल किती केलेला आहे, ओपी मेक्स अन अँगल थीटा विथ रिस्पेक्ट टू द पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ॲक्सिस. म्हणजे ओपीने काय केलेलं आहे, ह्या एक्स ॲक्सिसच्या पॉझिटिव्ह डायरेक्शनपासून एक अँगल इन्क्लाइड केलेला आहे, त्याचं नाव काय ठेवलेलं आहे, थीटा. आता पी जर इकडं असेल तर थीटा ऑटोमॅटिकली चेंज होईल. आपल्याला माहित आहे फिजिक्समध्ये तुम्ही पाहता रोटेशनमध्ये हमेशा काय चेंज होतं, थीटा चेंजेस असतो. लक्षात ठेवा. आता
आता हा जो पी आहे तो ह्या पोझिशनला आहे, म्हणजे ए प्लस बी आय ही युनिक पोझिशन आहे त्या कॉम्प्लेक्स नंबरची, लक्षात ठेवा. आता काय करायचं आहे की व्हॉट इज मीन बाय द मॉड्युलस ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. मॉड्युलस ऑफ कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे त्या कॉम्प्लेक्स नंबरचं ओरिजिन पासूनचं डिस्टन्स असतं. डिस्टन्स ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर फ्रॉम द ओरिजिन इज कॉल्ड ॲज द मॉड्युलस ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. अँड मॉड्युलस ऑफ कॉम्प्लेक्स नंबर इट्स डिनोटेड ॲज झेड. तो डिनोट कोणी करतात, झेडने डिनोट करतात. आणि तो डिफाईन करण्यासाठी आपल्याला एक फॉर्म्युला आपल्याला लिहावा लागेल. आता माझ्याकडे एक कॉम्प्लेक्स नंबर आहे, सपोज दॅट वी आर गिवन कॉम्प्लेक्स नंबर इज इक्वल टू झेड इज इक्वल टू काय घेतलं, ए प्लस बी आय घेतला. कोणता कॉम्प्लेक्स नंबर घेतला, झेड इज इक्वल टू ए प्लस बी आय हा गिवन कॉम्प्लेक्स नंबर घेतला. आणि त्याचा जर मला मॉड काढायचा असेल तर नेमकं ॲक्च्युली काय करतो आपण, त्याचं जॉमेट्रिकल सेन्स कसा आहे. तर बघा, मॉड झेड काढत असताना अकॉर्डिंग टू द पायथागोरस थेरम वापरला. तर यू नो दॅट पायथागोरस थेरममध्ये हा बेस झाला, हा हाईट झाली, आणि ही राईट अँगल ट्रायंगल आहे, तुम्हाला माहित आहे. ओपी मेक्स अन अँगल थीटा विथ रिस्पेक्ट टू द पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ॲक्सिस. अकॉर्डिंग टू द पायथागोरस थेरम डायरेक्टली आय राईट O, suppose that this is the base, this is the height, so this length of base is A, so A square plus opposite side of the theta is a B square is equal to suppose the OP square. ही काय झालं तुमचा पायथागोरस थेरमनुसार आपण डायरेक्टली तिथं यूज केलेलं आहे. A square plus B square is equal to OP square. That is mean by I will taken the square root on both sides, so what will happen, OP is equal to A square plus बी स्क्वेअर. अँड ओ पासून पी पर्यंत जे काय आहे ते कॉम्प्लेक्स नंबरचं डिस्टन्स आहे. दिस ओपी डिस्टन्स इज डिनोटेड ॲज मॉड्युलस ऑफ झेड. मॉड्युलस ऑफ झेड मॉड का वापरतो आपण, मॉड म्हणजे ॲब्सोल्यूट व्हॅल्यू असती, ती नेवर निगेटिव्ह येण्यासाठी मॉड वापरत असतो. सो मॉड झेड इज इक्वल टू रूटमध्ये ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर. ही काय आलं आपल्याला, मॉड्युलस ऑफ झेडचा फॉर्म्युला आला, लक्षात ठेवा. मग मॉड्युलस ऑफ झेड म्हणजे जॉमेट्रिकली काय सांगताल, तर मॉड्युलस ऑफ झेड इज अ डिस्टन्स फ्रॉम द ओरिजिन. मॉड झेड म्हणजे काय, डिस्टन्स आहे कोणाचं, त्या कॉम्प्लेक्स नंबरचं ओरिजिनपासूनचं डिस्टन्स आहे. सपोज दॅट माझ्याकडे एक कॉम्प्लेक्स नंबर आहे, सपोज झेड इज इक्वल टू 7 + 8 आहे. अँड आय नीड टू कम्प्यूट द मॉड्युलस ऑफ झेड. मॉड्युलस ऑफ झेड काढत असताना काय करायचं, आय वॉन्ट टू कम्पेअर दिस नंबर इन टू द स्टँडर्ड फॉर्म ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. व्हॉट इज स्टँडर्ड फॉर्म, झेड इज इक्वल टू ए प्लस बी आय इज कॉल्ड ॲज द स्टँडर्ड फॉर्म ऑफ अ कॉम्प्लेक्स नंबर, इज कॉल्ड ॲज द स्टँडर्ड फॉर्म ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. सो व्हॉट इज ए, हियर ए इज अ 7. व्हॉट इज बी, बी इज अ 8. ए इज अ 7, बी इज अ 8. सो व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर द मॉड झेड, मॉड झेड इज इक्वल टू ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर इन रूट. सो व्हॉट इज द 7 square, that is equal to 49 and it is equal to 64. Understand? So what is the addition of 49 plus 64? 9 plus 4, it is 13. So 7 4 11. That is mean by it is the distance, root 113 is the distance of a given complex number from the origin. आणि लक्षात ठेवा, डिस्टन्स नेवर निगेटिव्ह असतं. म्हणजे आपल्याला जर सांगितलं की हे डिस्टन्स कधीच निगेटिव्ह येणार नाही, त्यासाठी आपण मॉड वापरलेला आहे. ह्याच्यामध्ये हा कॉम्प्लेक्स नंबर जर हिता असेल तर त्याचं ओरिजिनपासून डिस्टन्स काढायचं, हा कॉम्प्लेक्स नंबर हिता असेल तर त्याचं ओरिजिनपासूनचं डिस्टन्स काढायचं. दॅट इज मीन बाय यू हॅव टू कॉम्प्यूट द मॉड्युलस ऑफ झेड. मॉड्युलस ऑफ झेड म्हणजे काय, मॉड्युलस ऑफ झेड इज अ डिस्टन्स ऑफ अ गिवन कॉम्प्लेक्स नंबर फ्रॉम द ओरिजिन. मॉड्युलस ऑफ झेड दॅट इज मीन बाय इट इज अ डिस्टन्स फ्रॉम द गिवन कॉम्प्लेक्स नंबर टू द ओरिजिन. हे त्याचं मॉड्युलस ऑफ झेड असतं. मॉड्युलस ऑफ झेड हमेशा काय असणार आहे, ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0 असणार आहे. बिकॉज I write the 0 plus 0 I and distance of the given complex number from the origin, that is mean by 0. Okay, that is mean by modulus of z is always greater than equal to 0. never negative आहे का, distance never negative असतं, म्हणून हे झालं modulus of z. नेक्स्ट आपल्याला पॉईंट पाहायचा आहे की what is mean by the argument of the complex number. what is mean by the argument of the complex number. Suppose we take the one example also. What is the distance of z is equal to I. आता मला सांगा व्हॉट इज द मॉड्युलस ऑफ झेड. ह्याची मॉड झेडची व्हॅल्यू तुम्हाला इन्व्हेस्टिगेशन करायला सांगितली. बट हाऊ टू फाइंड द डिस्टन्स ऑफ द गिवन कॉम्प्लेक्स नंबर फ्रॉम द ओरिजिन. तर लक्षात ठेवा, पहिल्यांदा त्याचं लोकेशन जर तुम्ही डिस्क्राईब केलं तर ॲटोमॅटिकली तुम्हाला लक्षात येतं झेड इज इक्वल टू आय. हा कॉम्प्लेक्स नंबर कुठं असणार आहे बघा, माझ्याकडे हा कोणता ॲक्सिस आहे, रिअल ॲक्सिस आहे. हा कोणता ॲक्सिस आहे, इमॅजिनरी ॲक्सिस आहे, दॅट इज कॉल्ड ॲज अ वाय. तर ह्याच्यामध्ये जो आय नंबर आहे तो कुठं असणार आहे, इथं असणार आहे. आय नंबर कुठं असणार आहे, इथं असणार आहे. सो डिस्टन्स ऑफ द ओरिजिन फ्रॉम द गिवन कॉम्प्लेक्स नंबर इज 1 आहे. दॅट इज मीन बाय 1च असणार आहे त्याचं डिस्टन्स. सो मॉड झेड किती असणार आहे, ह्याचा 1 असणार आहे. आणि तुम्ही जर फॉर्म्युल्यामध्ये टाकलं तरी पण आन्सर मिळणार आहे. झेड इज इक्वल टू आय. हा नंबर मी कसा लिहू शकतो, 0 + I. यू कॅन बी कम्पेअरिंग विथ द स्टँडर्ड फॉर्म ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. झेड इज इक्वल टू ए प्लस बी आय.
z is equal to a plus bi. Then what is the value of a is 0, b is a 1. So what is the value of mod z? Mod z काय येणार आहे, a square plus b square. So 0 का square तो 0, b square is a 1 and square root of 1 is a 1. That is mean by the distance of the given complex number from the origin is the 1 unit. 1 unit आलेला आहे. Okay. I think you understood it. Now next we define the what is meant by the argument of the